नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट असे पनीर कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतले आहे. हे म्हशीचे दूध आहे. हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. दूध सारखं ढवळत राहायचं आहे. दुधाला साय अजिबात येऊ द्यायची नाही. दूध उकळत आहे तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि बऱ्याच वेळा काय होते, पनीर केल्यानंतर कडक होते, असे वातड अजिबात तुटत नाही. त्यासाठी काय टिप्स आहेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे पहा, इथे आपल्या दुधाला उकळी आली आहे. हे पनीर तयार करताना म्हशीचे दूध घ्यायचे आहे, त्यामुळे पनीर जास्त होते. गाईचे जर दूध घेतले तर गाईच्या दुधामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे असे पनीर जास्त होणार नाही. त्यामुळे म्हशीचे दूध घ्यायचे आहे, एकदम दाटसर असे. दूध छान उकळले आहे. आता मी गॅस मिडियम करून घेते. इथे मी 2 मोठे चमचे लिंबाचा रस घेतला आहे. याऐवजी तुम्ही व्हिनेगरही वापरू शकता. आता थोडे थोडे करून हे लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि एका हाताने हे छान ढवळायचं आहे. गॅस मिडियमच आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता लगेचच असे पनीर वेगळे आणि पाणी वेगळे होऊ लागले आहे. मस्त पनीर वेगळे झाले आहे आणि पाणीही वेगळे झाले आहे. आता आपल्याला हे पनीर गाळून घ्यायचं आहे. पनीर गाळण्यासाठी इथे मी एक भांडे घेतले आहे. त्यावर अशी एक चाळण ठेवली आहे आणि यावरती आपल्याला सुती कापड अंथरून घ्यायचं आहे. कलरचं घ्यायचं नाही, नाहीतर पनीरला कलर लागू शकतो. हे पहा, सुतीच कापड घ्यायचं आहे आणि हे पनीर आपल्याला या गाळणीमध्ये असे गाळून घ्यायचं आहे. पनीर तयार करताना आपण यामध्ये लिंबाच्या रसाचा वापर केला आहे, त्यामुळे आपल्या पनीरला असे आंबट चव येऊ शकते. म्हणून यावरती मी थोडे थंड पाणी घालून घेते आणि आपल्याला हे पनीर असे थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर मी हाताने अशी वरती उचलते. मस्त. आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, इथे मी एका पातेल्यामध्ये थंड पाणी घेतले आहे. आता आपल्याला हे पनीर असे 4 ते 5 वेळा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे यातील लिंबाचा अंश पूर्ण निघून जाईल. अशी आंबट आंबट चवही येणार नाही. आपल्याला हे छान असं पिळूनही घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचे पाणी आहे ना पूर्ण निघून निघेल. हे पहा, इथे आपल्याला आता पनीरला छान आकार देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक ताट घेतले आहे आणि त्यावरती अशी एक चाळण ठेवली आहे. आता हे पनीर हाताने असे गोल गोल करून त्याला असे प्रेस करून घ्यायचं आहे. थोडंसं असे प्रेस करायचं आहे, म्हणजे ते पनीर कट करताना छान त्याचे तुकडे तयार होतील. हे पहा असे. तर यावरती मी पोळपाट ठेवून घेते आणि थोडेसे आपल्याला असे ओझेही ठेवायचे आहे यावरती. आणि हे असेच आपल्याला 1 तास ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे छान पनीर सेट होईल. आणि इथे जे पनीरचे पाणी शिल्लक राहिले आहे, हे पाणी टाकून न देता आपण चपात्या तयार करताना पीठ मळतो ना, त्यासाठी वापर करायचा आहे, म्हणजे आपल्या चपात्या छान मऊ लुसलुशीत होतात. हे पहा, इथे 1 तास झाले आहे. आता आपण पनीर उघडून पाहूया. मस्त सेट झाले आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊया. आता हे पनीर मी या पोळपाटावर काढून ठेवले आहे. आता आपण कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. हे पहा,
मी चौकोनी आकारामध्ये पनीर कट करून घेते, लगेचच कट होते. अगदी डेअरीमध्ये भेटते ना तसेच हे पनीर तयार झाले आहे, मऊ लुसलुशीत असे. आता ह्याही साईडला मी कट करून घेते. आता एक पनीरचा तुकडा मी तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त तयार झाले आहे, सॉफ्टही झाले आहे हे पनीर. हे पहा. आता मी हे पनीर काढून घेते. बऱ्याच वेळा काय होते, आपण हे पनीर करून असेच फ्रीजमध्ये ठेवले तर पनीर असे वातड येते, मऊ लुसलुशीत राहणार नाही असे. तर त्यासाठी इथे मी एका डब्यामध्ये पाणी घेतले आहे आणि हे पनीर आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व पनीर मी पाण्यामध्ये घालून घेते. हे पहा, इथे मी सर्व पनीर पाण्यामध्ये घालून घेतले आहे आणि यावरती झाकण ठेवून हा डब्बा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि 2 दिवसांनी पाणी याचे चेंज करायचे आहे, म्हणजे हे पनीर 8 दिवस तरी छान राहील. असे पाण्यामध्ये पनीर ठेवल्यामुळे वातड येणार नाही किंवा चिवट ही पनीर होणार नाही. डेअरीमध्ये भेटते तसेच पनीर राहील, एकदम मऊ लुसलुशीत. चला तर मग आता हा डब्बा मी फ्रीजमध्ये ठेवून घेते. हे पहा, इथे आपले एकदम डेअरीमध्ये भेटते ना तसेच पनीर बनवून तयार आहे. तुम्हीही हे पनीर नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.